नेक्स्ट आपण पाहणार आहोत टेन्स. टेन्स मीन्स काळ. काळाचे प्रकार तीन असतात. एक असतो प्रेझेंट, दुसरा असतो पास्ट टेन्स, तिसरा असतो फ्युचर टेन्स. आणि ह्या तीन तीन टेन्सच्या काळाचे प्रकाराचे चार चार उपप्रकार असतात. एक असतो सिंपल टेन्स, दुसरा असतो कंटिन्युअस टेन्स, तिसरा असतो परफेक्ट टेन्स, चौथा असतो परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर मग आपण हे तीन पाहिलेले आहेत. सिंपल टेन्स, कंटिन्युअस टेन्स आणि परफेक्ट टेन्स पाहिलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. परफेक्ट प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स पाहणार आहोत. मीन्स चालू पूर्ण काळ. चालू पूर्ण काळ. नेक्स्ट प्रेझेंट प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मीन्स चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळाचा आपण फॉर्म्युला पाहणार आहोत. Subject plus have had plus been plus main verb first plus ing plus o plus c. The formula is subject plus have had plus been plus main verb first plus ing plus o plus c. Have has हा याचा helping verb आहे. Been plus main verb first plus ing plus o plus हा याचा formula आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत या काळामध्ये क्रियापदाचा शेवट त पासून. हा त पासून खूप महत्वाचा आहे. त पासून लेला, लेली, लेलो, लेले. त पासून लेला, लेली, लेलो, लेला, लेली, लेले होते आणि शेवट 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 आहे, आहोत, आहेस, आहोत, आहात इत्यादी शब्दाने होतो. हा खूप महत्वाचा आहे. त पासून लेला, लेली, लेलो, लेले होते आणि शेवट आहे, आहेस, आहोत, आहात या शब्दाने होतो. मीन्स या काळामध्ये क्रियापदाचा शेवट त पासून लेला, लेलो, लेले, लेले ने होतो आणि या शब्दाचा शेवट आहे, आहेस, आहोत, आहात इत्यादी शब्दाने होतो. नेक्स्ट पाहणार आहोत आपण डेफिनेशन. डेफिनेशन पाहणार आहोत आपण. डेफिनेशन
त पासून लेला, लेले, लेलो हे शब्द आहे, आहोत इत्यादी येतात. बरोबर. डेफिनेशन. एखादी क्रिया वर्तमान काळामध्ये बऱ्याच वेळापासून घडते, घडत आलेली आहे, किंवा चालू आहे हे सांगण्यासाठी ज्या काळाचा वापर केला जातो त्यास चालू पूर्ण भविष्यकाळ असे म्हणतात. चालू पूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. एखादी क्रिया जर वर्तमान काळामध्ये बऱ्याच वेळापासून घडत आलेली आहे किंवा बऱ्याच वेळापासून चालू आहे हे सांगण्यासाठी ज्या काळाचा वापर केला जातो त्यास आपण चालू पूर्ण वर्तमान काळ असे म्हणतो. एक्झाम्पल पाहूया. एक्झाम्पल. तुम्ही अर्ध्या तासापासून काय करत आहात? तुम्ही अर्ध्या तासापासून काय करत आहात? अर्ध्या तासापासून काय करत आहात? मीन्स एखादी क्रिया बऱ्याच वेळापासून, अर्ध्या तासापासून काय करत आहात? मीन्स प्रेझेंट मध्ये काय करत आहात? दुसरा एक्झाम्पल घेऊया आपण. तुम्ही आज सकाळी 6 वाजल्यापासून अभ्यास करत आहात. तुम्ही आज सकाळी 6 वाजल्यापासून, बऱ्याच वेळापासून 6 वाजल्यापासून अभ्यास करत, त पासून हे बघा, त पासून अभ्यास करत आहात. त पासून. नेक्स्ट. If the action has been going on the present tense for long time is called present perfect continuous tense. पुढे पाहूया. या काळामध्ये क्रिया ही भूतकाळामध्ये सुरू झालेली असते आणि वर्तमान काळामध्ये ही चालू असते किंवा संपते आणि याला भविष्यकाळामध्ये वर्तमान काळामध्ये ही चालू असते किंवा भविष्य काळामध्ये ही चालू असते किंवा संपते. अशा काळाला आपण परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स असे म्हणतो. त्यानंतर पाहणार आहोत. एक्झाम्पल पाहणार आहोत. नेक्स्ट. फर्स्ट. या काळामध्ये क्रियापदाचा शेवट त पासून लेला, लेली, लेलो होतो आणि वाक्याचा शेवट आहे, आहात, आहात, आहेस, आहोत, आहात इत्यादी शब्दाने होतो. आहेत, आहात, आहेस, आहेस का येतो? कारण हा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे, म्हणून आहे, आहात, आहोत येतो. त पासून लेला, लेली, लेलो, लेले येते, होतो आणि वाक्याचा शेवट आहे, आहेस, आहोत इत्यादी शब्दाने होतो. नेक्स्ट पाहूया. चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळात सिन्स, फॉर हे टाइम एक्सप्रेशन वापरतात. सिन्स मीन्स पासून असा हा दाखवतो. त्यानंतर नेक्स्ट काळातील
भूतकाळातील वेळेचे निश्चित टोक दर्शनासाठी करतात. भूतकाळातील निश्चित टोक दर्शवण्यासाठी मी बऱ्याच वेळापासून since 8 p.m., since 3 p.m., since 2001, since evening, since morning, since afternoon, since 5th April, since 2018, etc. काही पण येऊ शकतं. For कॅल्क्युलेटेड टाइम पिरियड दर्शवण्यासाठी, कालखंड दर्शवण्यासाठी फॉरचा for 5 years, for 5 hours, for 5 days, for 2 weeks, for 10 minutes, for 2 months चा वापर केला जातो या काळात. हा हा हे काही एवढं इम्पॉर्टंट नाही. फ्रॉम याचा उपयोग 2 तासातील वेळ, 2 ठिकाणातील अंतर दर्शवण्यासाठी करतात. फ्रॉम 8 p.m. to 11 a.m. From Monday to Sunday. From 5th April to 5th June. From Latur to Pune. From Latur to Pune. नेक्स्ट आपण पहिलं काळामध्ये क्रियापदाचा शेवट त पासून लिहिलेली होतो आणि वाक्याचा शेवट आहे, आहेच, आहोत, आहात इत्यादी शब्दांनी होतो. नेक्स्ट आपण पाहणार आहोत फॉर्म्युला. नेक्स्ट आपण परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला पाहणार आहोत. चालू वर्तमान काळ. त्यामध्ये पहिला आहे होकार, सब्जेक्ट प्लस हॅव हॅड प्लस बीन प्लस मेन वर्ब फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. त्यानंतर दुसरा आहे प्रश्नार्थक, हॅव हॅड प्लस सब्जेक्ट प्लस बीन प्लस मेन वर्ब फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. नकारार्थी, सब्जेक्ट प्लस हॅव हॅड प्लस नॉट प्लस बीन प्लस मेन वर्ब फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. प्रश्नार्थक नकार, have had plus subject plus not plus been plus main verb first plus ing plus o plus c. WH प्रश्न, WH plus have had plus subject plus been plus main verb first plus ing plus o plus c. WH प्रश्नार्थक नकार, WH plus have had plus subject plus not plus been plus main verb first plus ing plus o plus c. Write down this formula. Perfect continuous present tense हा फॉर्म्युला आहे. मीन्स चालू वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ. यानंतर आपण पाहणार आहोत सेंटेन्सेस, याचे वाक्य. लिहून घ्यायचे तुम्हाला. If you want to learn deep in English grammar, so please enroll my classes. I will give you number 9529036133. जर तुम्हाला डीप मध्ये इंग्रजी ग्रामर शिकायचं आहे, तुमच्या डोक्यामधले विचार इंग्लिश मध्ये मांडायचे असतील, तर तुम्ही क्लास जॉईन करू शकता. You can join my class.
नेक्स्ट. सेंटेन्सेस पाहूया आपण. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला. आलेला आलेला त पासून आलेला. त पासून आलेला. नवनाथ हॅज बीन रीडिंग भगवद्गीता एव्हरी डे. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला आहे का? त पासून आलेला आहे का? Has Navnath been reading Bhagavad-gita every day? नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला नाही. त पासून आलेला नाही. नवनाथ has not been reading Bhagavad-gita every day. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला नाही का? त पासून आलेला नाही का? Has Navnath not been reading Bhagavad-gita every day? कोण दररोज भगवद्गीता वाचत आलेला आहे? त पासून आलेला आहे. Who have been reading Bhagavad-gita every day? कोण दररोज भगवद्गीता वाचत आलेला नाही. Who त पासून आलेला नाही. Who has not been reading Bhagavad-gita every day? हे आहे 6 पॅटर्नचे 6 पॅटर्न. त पासून आलेला आहे. त पासून आलेला नाही का? त पासून आलेला नाही. त पासून आलेला नाही का? त पासून आलेला आहे. कोण नाही. त पासून आलेलं नाही. वाचत आलेलं नाही. म्हणजे त म्हणजे बऱ्याच वेळापासून वाचत आलेले नाही. त पासूनचे शब्द येतात. त अशा प्रकारे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मीन्स चालू पूर्ण वर्तमान काळ संपलेला आहे.